बऱ्याचदा ऍक्टर्सला असतं की हे बोलू कसं. मधलेच बरेच पोरं आहेत. ही जर एमसीची मुलं बघत असतील तर प्लीज यार असं काही नसतं, काळजी करा. सो वेलकम टू MLM माहिती आणि म्हणणं. सो लास्ट एपिसोडच्या उत्तम प्रतिसादानंतर आम्ही आता सेकंड एपिसोडला स्टार्ट करतोय आणि आज आपल्या सोबत एक असे गेस्ट आहेत जे आपल्याला, जे नॉर्मली लोक म्हणतात ना नाटक नको बोलत असतं, तर ते आपल्याला नाटक करायला शिकवतात. तर आज आपण एक नाट्याच्या दुनियातल्या एक अशा व्यक्तीला भेटत झाले ज्यांनी आम्ही ज्या कॉलेजमध्ये त्या कॉलेजच्या नाटकाला खूप जास्ती सपोर्ट केलाय. सूरज नागवेकर. नमस्कार. पहिल्यांदा तर तुमचं सगळ्यांचं थँक्यू, तुम्ही मला इथे बोलवल्याबद्दल. तर आपण ह्या कॅमेरासमोर दोघंही नर्वस आहोत, पहिल्यांदा आपण सगळे करतोय. तर चालेल, करूया सुरुवात. सो दादा मला पहिले सो दादा पहिले तर मला तुला हे विचारायचंय की नॉर्मली ऍक्टिंगच्या फील्ड मध्ये जायला घरून सपोर्ट नसतो किंवा घरातनच खूप जास्त टॅबू ऐकलाय गेलेला असतो बाहेरूनच की तू नको करूस, काय करिअर नाहीये, कमवू नाही शकणार, फायनान्स स्टेबिलिटी नाहीये. मग तुझ्या घरच्यांनी तुला सपोर्ट केला नाही केला, त्याची काय स्टोरी आहे? आम्हाला काय असतं माहितीये का, हा प्रश्न तुम्ही खूप वेळा ऐकलाय आणि बऱ्याच ऍक्टर्स ऐकले. काय होतं माहितीये का, ऍक्टर्स अभिनेत्याच्या आयुष्यात होतं की त्याला सपोर्ट कधीच नव्हतो आणि मोठमोठ्या लोकांच्या असो, म्हणजे ती फायनान्शियल कंडिशन चांगली असू दे किंवा नसू दे, ती अनस्टेबल फील्ड असल्यामुळे प्रत्येकाला असं वाटतं की ह्या जर आपल्या मुलाचं करिअर नाही झालं तर नाही, याचं उत्तर मी असं नाही देणार की माझ्या वडिलांनी किंवा माझ्या आई वडिलांनी सपोर्ट केला, त्यांनी गिव्हअप केलं. एका वडिलांना गिव्हअप करतात आई वडील की बाबा ह्याला सांगून काय उपयोग. हा पण एक फेज येते जेव्हा आपण प्रूव्ह करतो की हो मी करू शकतो, त्यानंतर ते सपोर्ट करू शकतात. म्हणजे माझ्या सुरुवातीच्या काळात त्यांनी सपोर्ट केला नाही, त्याच्यानंतर त्यांनी बोलायचं सोडून दिलं की असं बाबा तुला काय करायचं काय करायचं काही. आणि आता जेव्हा मी काहीतरी छोटा मोठा अचीव्ह करतो, काही गोष्टी घेऊन देतो, मग ते थोडंसं जरा प्राऊड मोमेंट असतो. आणि बेस्ट मोमेंट म्हणजे काही असतं माहिती आहे, जेव्हा आपलं काम शेजारचे येऊन आई वडिलांना दाखवतो की हा तुमचा मुलगा आहे, त्यानंतर मग थोडस ते सपोर्ट करू लागतं. तर आता सगळ्यात पहिला आपण सुरुवात याच्याने करूया की जे आमचे ऑडियन्स फर्स्ट टाइम किंवा नाटक बद्दल ऐकत असतील या त्यांना माहितीच नसेल नाटक काय, तर त्यांना तुम्ही काय सांगशील की नाटक काय असतं, त्याच्यामध्ये काय असतं? ही गंमत अशी आहे की मुळात मी शोधतोय की नाटक काय असतं, त्याच्यामुळे मला असं वाटतं की मी काही सांगू शकत नाही नाटकाबद्दल. एक मी ज्या प्रवाहातला मी ट्रॅव्हल करतो तेवढं मी सांगू शकतो की गंमत असते नाटक म्हणजे. सोपं आणि साधं सांगेल म्हणजे तो तुमच्या आयुष्यात कितीही प्रॉब्लेम असतो, तुम्ही इंडिव्हिज्युअली कितीही बाहेर स्ट्रगल करत असा, पण जेव्हा तुम्ही नाटकाच्या तालमीत येता किंवा आम्ही ज्या रिहर्सलला तालमीत येता आणि तुम्ही रिहर्सल करू लागता ना, तर मी तुम्हाला लिहून घेऊ शकतो की तुम्हाला बाहेरच्या जगात कुठलेही प्रॉब्लेम तिथे येणारच नाही. कारण ना नाटक करणं म्हणजे एखाद्या वेगळ्या आयुष्यात जगणं, वेगळ्या गोष्टी रमणं आणि काहीतरी एक नवीन क्रिएट करणं. त्यामुळे आपण स्वतःला विसरतो, आपण स्वतःला पूर्णपणे डिलीट करतो आणि एखाद्या वेगळ्या प्रोसेसमध्ये असतो. त्याच्यामुळे नाटकाची गंमतच ही आहे की तुम्हाला जर काही विसरून तुम्हाला स्वतःला डिलीट करून जर काही वेगळं करायचं नसेल तर मग नाटक आहे. याविषयी आणखी काही भारी गोष्ट मला तरी वाटत. किस्सा आणि एनसीसी नाट्यकर्मी हे दोन गोष्टी कशा जोडून आल्या किंवा कशा जुळल्या? ऍक्च्युली ना हे ना कधी कधी मी विचार करतो ना तेव्हा मलाच खूप असं भारी वाटतं की हे कसं जुळलं. ही गोष्ट खूप मोठी आहे, पण मी एक शॉर्ट मध्ये सांगेन की मी जेव्हा खरं तर ना एमसीसी द्यायच्या आधी मी फील्ड सोडली होती नाटक वगैरे. कारण मी जेव्हा एमडी कॉलेजमध्ये नाटक करत होतो तेव्हा मी 100 मुलांमधला एक मुलगा होतो. आता तिथे असं काहीतरी पटकन कॅरेक्टर मिळणं आणि लीड सारखं मिळणं असं थोडंसं कठीण होतं, कारण ऑब्विस मला खूप कमी यायचं तेव्हा. पण घर तेव्हा फ्रेश नाटकाकडे असल्यामुळे घरातून थोडासा प्रेशर होता, म्हणून मी ते थोडस अवॉइड केलं की इथे नाटक कंटिन्यू करणं
आणि थोडंसं मी कमर्शियल कडे जाण्याचा प्रयत्न केला. पण कमर्शियली गेल्यानंतर मला एक गोष्ट लागली की नाही, आपल्याला खूप अजून शिकावं लागेल आणि मग पुन्हा बॅक टू नाटकात जायचा माझा विचार होता. पण तो हेजिटेशन असतो की आता पुन्हा कसं जाऊ, पुन्हा नव्याने सुरुवात कसं करू. तर हे करता करता पैसेही कमवायचे होते. तर मला एमसीसी मधील एका माझा खूप लांबचा रिलेटिव्ह होता, तो आधीपासून माझी कामं वगैरे बघत होता. तर त्याने मला विचारलं की तू करशील का काम? तर मग मी असा या नाटकाच्या आपल्या एमसीसी मध्ये आलो आणि मग तेव्हा मी एक छोटस स्किट बसवलं आणि लकीली त्या वर्षी ते स्किट फायनलला गेलं आणि एमसीसी कॉलेजचा माझ्यावर विश्वास वाढला. त्यानंतर मग मी माझे काही मित्र होते त्यांना बोलून मग एक वेगळं नाटक केलं आणि ते वर्षभर चाललं आणि मग तिथून मग एमसीसी मला नाही सोडलं, मी एमसीसी नाही सोडलं. नाही एफसीसीला तू सोडूच नकोस, कारण बरेच आमच्या क्लासमध्येच बरेच पोरं आहेत जे नाट्यकर्मीमुळे क्लासला नाही आहेत पण ते काहीतरी शिकतात बाहेर. हो आता हे पॉझिटिव्ह पण आहे आणि परिस्थितीचं वगैरे पण असतं की आता नाटक सुरू झाल्यापासून आमची बरीचशी मुलं तुमच्याकडे असतात आणि आता काय म्हणजे टीचर बघतात की नाही, पण बऱ्याचशा टीचरची कंप्लेंट असते की क्लासमध्ये डिसिप्लिन मध्ये नसतात, पण तुमच्या नाटकाच्या मध्ये खूप असं सिन्सिअरली बसलेले असतात. लास्ट इयर जसे युथ फेस्टिवलला तुमचे 5 इव्हेंट्स फायनलला होते, तुम्ही डिस्ट्रिक्ट चॅम्पियन आहात. यावर्षी 3रं वर्ष आहे युथ फेस्टिवलचं. पोरांचा काय एन्थुझियाझम आहे की किंवा त्यांचे काय आयडियाज आहेत किंवा त्यांचं ते काय म्हणतात म्हणजे बघा ना, प्रिपरेशन, बॅक स्टेज प्रिपरेशन, एक्साइटमेंट आणि तुम्ही आता प्रिपरेशन स्टार्ट केली की नाही आणि काय म्हणजे काय पाठी चालले काय बॅक स्टेज आम्हाला थोडंसं माहिती भेटली तर आम्हाला पण चांगलं वाटेल कॉलेजचे स्टुडंट आहोत म्हणून. ऍक्च्युली काय होतं माहितीये काय, लास्ट इयरच नेक्स्ट इयरची हे सगळं सुरू होतं. कारण जसं तो बोलीस की गेली 2 वर्ष एनसीसी कॉलेजचे झोनल चॅम्पियन आहे आणि ही रिस्पॉन्सिबिलिटी इतकी मोठी आहे की आता ह्या वर्षी सुद्धा हॅट्रिकचा चान्स आहे आणि आपली मुलं सगळी काम करतायत. तर आम्ही लास्ट इयर ना त्याच्यावर की आम्ही कधी ह्या पॉइंट ऑफ व्ह्यू कामच नाही केलं की झोनल चॅम्पियन वगैरे. सगळ्या मुलांचं असतं की आता झोनलला पण रँक असतात 1, 2, 3 आणि कॉन्सोलेशन. तर मुलांचं असतं की ऍटलीस्ट कॉन्सोलेशन फायनलला परफॉर्म करायला मिळेल, कारण फायनलला ऑडियन्स असतो, लाईव्ह ऑडियन्सला आणि बरेचसे कॉलेजेस बघायला येतात. तर आम्ही याच इंटेन्शननी काम करतो आणि यावर्षी सुद्धा आमचं याच इंटेन्शननी काम आहे की आपले 7च्या इव्हेंट फायनलला जाऊ दे, मग त्यातून मग ते झोनल चॅम्पियन वगैरे होणं ह्या पुढच्या गोष्टी आहेत. आता लास्ट इयरचा किस्सा मी सांगेन की चांगलं होतं की कॉम्पिटिशन झाली, तर बऱ्याचशा दिवस काम केल्यामुळे मुलं थकलेली असतात. तर मग आमची मुलं सगळी बर्गर किंग काही मॅगडी वगैरे खायला वगैरे गेली होती. तर ते खात्यात आणि ती रिझल्ट चांगला, किती रिझल्ट लागला. बाकीची कॉलेजची मुलं एन्जॉय वगैरे करतात आणि आम्ही धावत आणि कोणतरी कॉंग्रॅच्युलेशन करते. कशासाठी कॉंग्रॅच्युलेशन, बरं काय झालं, तर ऑलरेडी 2 बक्षिसं अनाऊन्स झाली होती आणि धावत आल्यामुळे ना कळतच नव्हतं की काय चालू आहे, कसं चालू आहे. मग त्याच्यानंतर पुढची 3 बक्षिसं रिसिव्ह केली. ते 3 पहिले होते आणि मी सहज म्हणते की तुम्हा दोघांना काय रँक आहे, ह्यांना पहिलं, आमच्या हातात असलेले 3 पहिले आणि 5 पहिले आले आणि त्याच्यानंतर सुद्धा मुलं रडत आहेत. म्हणजे झालं काय, नंतर कळलं की आमचा एक माईम ऍक्ट होता, तो आला. आता बाकीचे कॉलेजेसचे 2-2, 3-3 इव्हेंट फायनलला जाऊन सुद्धा ती लाचतायत, ते धिंगाणा घालतात आणि आमची मुलं 5 इव्हेंट पहिली येऊन सुद्धा रडतात. कारण मुलं मेहनतच इतकी घेतात ना की त्यांचं असं असतं की जे मेहनत करतो ते पुढे जाऊ. आणि आमचं बॅडला काय करायचं की आम्ही एक माईम नावाचं एक ऍक्ट आहे, त्याच्यामध्ये गेली 3 वर्ष आम्ही फायनलला जातो. तर बघा ना दुःख किती आहे, इथे लोकांचे इव्हेंट फायनलला जात नाही, इथे लोकांचे 5-5 इव्हेंट फायनलला तरी सुद्धा ते रडत आहे. तर गेल्या वर्षी माझं असं होतं की काय करायचं, म्हणजे आता माझे सगळे इव्हेंट आले होते, माइंड मी बसलं होतं, तर मी काय एन्जॉय करू की आता मुलं रडत आहेत तर त्यांची ते मिक्स फिलिंग होती गेल्या वर्षी, ती एन्जॉय करताच नाही आली. पण म्हटलं की ठीक आहे, जेवढी आहे त्याच्यात सॅटिस्फाय होऊ आणि आपण पुढच्या फायनलसाठी तयार. एक आमचा लास्ट गेम सेशन आहे ज्याचं नाव चिठ्ठी आई आहे. तर आता चिठ्ठी येईल तर तुम्हाला याच्यामधनं एक आम्ही शब्द टाकले, त्याच्यामध्ये तुम्हाला एक चिट निवडायची आणि त्याच्यामध्ये तुम्हाला खूप बघा ना तुमची पर्सनल हार्टची स्टोरी सांगायची त्याच्याबद्दल की काय झालं या शब्दाच्या किंवा सुचेल बरं ठीक आहे, चालेल. मी सुचलायची. हो हो तुमची मर्जी.
प्रोसेस ऑफ नाटक. आता कुठल्याही नाटकाची सांगितलं तरी झाली. चालेल. मला मेमरी ना माझ्या पहिल्या नाटकाची मेमरी आहे. म्हणजे मी पहिलं लाईफ मध्ये नाटक डिरेक्ट केलं होतं. म्हणजे स्किट वेगळं आणि एकांकिका नाटक होतं. नर्मदे हरण नावाचं नाटक होतं. हो. ते बेसिकली नर्मदा आंदोलन नर्मदा बचाव आंदोलन होतं. आणि आता आंदोलन म्हटलं की त्यामध्ये क्राऊड आला, मॉब आला आणि या सगळ्या गोष्टी होत्या. तर एमसीसी मुलं ही म्हणजे आता ही मराठी तुपातली मुलं म्हणजे अगदीच तुपातली मुलं म्हणजे मी त्यांना असं म्हणतो की खूप चांगल्या घरातली हा, ओके. म्हणजे अगदी थोडंसं चांगलं त्यांना भाषा. हे भाषा आणि त्यांना खूप चांगलं वाढवलेलं वगैरे. तर नर्मदे हरणाची प्रोसेस अशी होती की लोक बिना चपलेचे किंवा बिना कपड्यांचे किंवा विदाऊट काही सोर्सेस न घेता ते आंदोलन करतात. तर ह्या मुलांना घेऊन हे नाटक कसं करायचं, ह्यांना त्यांच्या फिलिंग्स किंवा ह्यांना त्यांचे इमोशन्स कसे कळणार आणि ते नाटक बसत होतं. पण पुन्हा ते म्हणतात ना की ती लोक आहेत ना उपाशी ट्रॅव्हल करायची, मैल उपाशी ट्रॅव्हल करायचे. ही मस्तपैकी बर्गर बिर्गर खाऊन येणारी मुलं 2-2 डबे घेऊन आले म्हणजे ह्यांना काय उपाशी करू काय मला कळत नव्हतं. तर ना काय माहिती आम्ही मग एके दिवशी ना आम्ही सगळ्या मुलांना कॉस्ट्युम्स वगैरे दिले आणि कॉस्ट्युम दिल्यानंतर त्या मुलांचा जरा फील आलं. अवतार बिवतार झाला की बट कॉस्ट्युम घालून तुपातली मुलं दिसत होती की कॉस्ट्युम गरीबाची घाले आणि ते कसे काय म्हणजे मस्तपैकी ते मोबाईल वर बोलताय. तर म्हणजे काहीतरी करावं लागलं, काहीतरी करावं. प्रोसेस तुम्ही काय केलं, उपाशी नाही ठेवलं. मी केलं असं की म्हटलं एक काम कर, तुम्ही सगळ्यांनी म्हणजे आता त्या आंदोलनात फॅमिली होते, आई वडील मुलगा शेजारी किंवा आंदोलनाचा एक मुख्य. तुम्ही सगळ्यांनी काय करायचं, तुम्ही सगळे कपडे घालायचे, मोबाईल वगैरे सगळं माझ्या जवळ ठेवायचं आणि मुलुंडमध्ये फिरायचं. मुलुंडमध्ये फिरायचं आणि कुठल्याही लोकांनी तुम्हाला विचारलं की तुम्ही कुठून आला, तुम्ही सांगायचं की आम्ही नर्मदे वरून आलोय, तिथे राहतो, आमची घरं वगैरे सगळी डुबलेली आहेत, आम्हाला तिथे राहायला जागा नाही आणि आता मुंबईत आम्ही काम शोधतो, हे सांगायचं. आणि त्याच्या पुढे काय होईल ते तुम्ही इम्प्रोव्हाइज करा आणि कॅरेक्टर म्हणून विचारा. तर सगळ्या मुलांनी वाव अरे काय भारी आहे म्हणून हा म्हणजे काहीतरी करूया, इंटरेस्टिंग मजा आहे. आणि ग्रुप पाडले होते, म्हटलं जा. मग त्यांना लोकेशन दिले, तुम्ही ईस्टला जा वेस्टला जा असं सगळी हसत मस्त. तर 10 मिनिटं झाली, 15 मिनिटं झाली. मी त्यांना एक 45 मिनिटचा वेळ दिला होता की ह्या वेळी रिटर्न यायचं. आणि मग त्या 45 मिनिट नंतर एक मुलगा येऊ लागला. एक येतोय ना, कुठे रडत येतोय, कोणतरी असा फुल असा सदमात येतोय, एक म्हणजे ना स्मशान शांतता असते ना, ती सगळी शांतता काही. मला तर आठवते ना, सानिका नावाची मुली सिनियर होती तुझी BA सानिका. तर ती रडत आली ठिपके देत आली. म्हणजे झालं काय, बस. तर म्हणाले की मला ना खूप अशी घाण ट्रीटमेंट मिळाली नाही. म्हणजे तिने कुणाला तरी सांगितलं होतं की मी असं तर कुठल्या तरी मुलांनी काहीतरी चुकीच्या पद्धतीने तिला इंटरॅक्ट केलं. काही लोक तर बोलायच्या परिस्थितीत नव्हतं. तर प्रत्येकाचे किस्से होते की ह्या जगात ना त्यांना कळालं की आपण ह्याच रस्त्याने ट्रॅव्हल करतो. आता हा आपला कॉलेजचा रोड आहे बरोबर, तर आपण रोज जाताना कसे छान असे जातो येतो. पण त्यांचं असं अनुभव होतं की आम्ही जेव्हा ट्रॅव्हल करत होतो ना तेव्हा लोक चालतात आपण बाजूला व्हायचं. तर ते कधी आपल्याला ट्रीटमेंट मिळालेली नसते ना की हे काय म्हणजे मी आलो म्हणून मी जातोय म्हणून कोणतरी बाजूला जातो. एखाद्या दुकानात गेल्याच्या नंतर कोणतरी हे रुको बाजूला. अक्षरशः लोकांना खायला दिलं होतं, 500 रुपये दिले होते. काही लोकांनी हकलून लावलं. काही लोकांचा एका ग्रुपचा असा किस्सा होता की एक बाई भेटली होती. ती बाई म्हणाली की तुम्ही माझ्यासोबत राहायचं, मी तुम्हाला जेवायला देते, तुम्हाला खायला देते. आणि त्यानंतर मी एक रंथरू दिली, म्हणजे पूर्ण ती जी रंथरू झाली ना, आता मजा आली. म्हणजे ना प्रोसेस म्हणालीस ना तू, म्हणून मला की मी जस्ट असं करून बघितलं होतं की बघूया. त्यानंतर मुलं काम करायची. आणि मग आम्ही त्याच वर्षी रसिक उत्सव माहिती आहे ना आपला, की आपला 3 नाटकांचा शो असतो. आणि मुळात नर्मदे हरण ही कधीच फायनलला गेलो नाही, कधीच त्याला कोणती बक्षिसं मिळाली नाही. आम्ही एवढी खचलो होतो ना की इतकी सगळी प्रोसेस वगैरे मुलांनी केला आणि केल्याच्या नंतर जो त्यांना काही अचिव्हमेंट नाही मिळाली, त्यांना खूप मुलं फसली होते. बट आम्ही तो शो करायचा. रसिक उत्सव ही कल्पना कशात आली माहितीये का,
आम्हाला कधी स्टेजवर जाता आलं नाही, मग आपण आपला स्टेज क्रिएट. आम्ही सांगितलं मॅमला की मॅम आम्हाला असं असं कार्यक्रम करायचा आहे, आम्हाला आमची वर्षभरची 3 नाटकं दाखवायचे आणि आम्हाला असा असा शो प्रेझेंट करायचा. आम्ही शो केला. पहिली 2 नाटकं तरी त्यांना थोडीफार बक्षिसं मिळाली होती. नर्मदे हरवला आज कॉम्पिटिशन करून सुद्धा कधी बक्षीस नाही मिळाली होती. आणि आमचं पण असं झालं होतं की कोणाला आवडणार आहे नाटक. 3रं नाटक होतं, काय होणार आहे नाटक, लोक कशी रिस्पॉन्स करणार. नाटक झालं आणि मी उठलो. म्हणजे आता मी असं ऑपरेशन ह्याच्यात पीठ बोलतो आम्ही, त्याच्यात म्युझिक करत होतो. मी असं उठलो आणि मला बाजूचा मुलगा दादा मागे बोल 1,500 क्राऊड स्टँडिंग ओवेशन. हा मुवमेंट होता जिथे असं वाटलं की ठीक की आहे, नाही मी भेटला सगळ्या मुलांचं आणि सगळ्यांचं असं झालं की झालं ना की हेच पाहिजे होतं. स्टँडिंग ओवेशन आणि प्रत्येक जण रडतंय आणि प्रत्येकाचं असं म्हणलंय की हे नाटक का नव्हतं कॉम्पिटिशन. कदाचित ते कॉम्पिटिशनच्या दृष्टीने तसं नसेल, पण जर आमचा 8 महिन्याचा ट्रॅव्हल तिथे सक्सेस झाला. 1,500चा क्राऊड म्हणजे ती आमच्या फील्डला अजूनही ती रील आहे की ती टाकली. मी असं उभा आहे आणि त्या कसा पहिल्यांदा तर तो शेवटच्या फ्रेमचा फोटो काढत होता. तर लाईट आल्या थिएटरमध्ये, सो ती माणसं उभी आहेत आणि तो कॅमेरा असा फिरवलेला आहे की अनएक्सपेक्टेड. म्हणजे मुलांनी तर ना आशाच सोडली होती की आपलं नाटक वाईट आहे आपलं नाटक, आपल्या नाटक काही होऊ शकत नाही. काय नाही भेटला माणूस डिमोटिवेट आणि मग त्याच्यानंतर तो स्टँडिंग ओवेशन बघितल्यानंतर मग आलं. तो एक मुवमेंट आणि ती प्रोसेस कमाल. मराठी मावळे. अच्छा, ही पण सेमच अशी आहे की लास्ट इयरच्या अॅन्युअल फंक्शन मध्ये आम्ही मराठी मावळ्यांचा एक ऍक्ट बसवलं. डान्स प्रत्येक अॅन्युअल फंक्शनला आपलं कॉलेजचं असं म्हणणं असतं की नाट्यकर्मीचं काहीतरी असलं पाहिजे. पण आता नाटक तर करू शकत नाही कारण आपलं स्टेज असा ओपन असतो ना, त्याच्यामुळे माईक लावून नाटक केलं की तो आवाजाचा प्रॉब्लेम. मग आपण एक असा डायलॉग प्लस असा मराठी मावळ्यांचा ऍक्ट बसवतो. तर लास्ट इयर पण तो मराठी मावळ्यांचा ऍक्ट आपण बसवला होता. खूप भारी ऍक्ट झाला होता. आणि सेम त्याला पण तेच की सगळं केलं आणि त्याच्यानंतर शेवटचा ऍक्ट चला घरी उभं राहिलो. सेम माझ्यासोबत केलं. तिकडनं माझा एक आमचा मुलगा हार्दिक आता मागे बघ, सगळा क्राऊड उभा होता. हो, मी तो मला ऍक्ट मी पाहिला होता. तर आम्ही सगळे इव्हन तो लास्ट ऍक्ट होता. सो बिईंग अ ऑडियन्स मी तुम्हाला सांगेन की मी थांबले होते नाट्यकर्मीचा ऍक्ट असतो म्हणून. आणि मी तो ऍक्ट बघितला. मी 2 मिनिटं मी स्वतः शॉक होते की हा यार. त्या खूप मजा केली होती. स्टंट बीट केले होते त्याच्यामध्ये, रशीने ओढणं वगैरे आणि ते मारामारी वगैरे. तर तो मजात गेला आणि पण झाला, मजा आली. तो खूप भारी ऍक्ट होता. मला फोम वाटलं मी हा काय व्हिडिओ आहे चालेल. एक तास चिठ्ठी अजून एक चीट घ्यायची. बरं, काय काय लिहिलंय. अरे बापरे, प्रेम मुळात करायचं काय प्रेम. ऑडियन्स पण या टॉपिकवर खूप खूप interest घेईल. काहीतरी इंटरेस्टिंग एक असा लव्ह अँगल येईल पॉडकास्ट. काय स्टोरी तुला सांगू का, तर ह्याच्यावर मी बोलायला बसतो तर वेगळा ब्रॉडकास्ट होईल. तो पण घेऊन तो पण एपिसोड आम्ही घेऊ. चालेल चला, आपण ह्याच्यावर वेगळा ब्रॉडकास्ट करू. पण आता काय सांगायचं प्रेमाबद्दल. प्रेम तुमची एखादी स्टोरी सांगा. प्रेमाबद्दल जिथे तुम्हाला वाटतं की हा यार प्रेम आता पण आहे. प्रेम असं बरंच काही आहे, पण आता काय सांगायचं प्रेमाबद्दल. प्रेम माझं एक होतं प्रेम. आता मी 11वीत होतो. माझं पहिलं प्रेम. मी 11वीत होतो तेव्हा एक सिनियर आली होती आम्हाला बघायला म्हणजे हे नंतर कळालं पाहिजे ना. सिनियर आली होती की 11वीची मुलं वगैरे कशी आहेत वगैरे बघायला वगैरे. तर मी ती गोष्ट सांगतो की कसं सुरू झालंय. मग आता या शॉर्ट नोटीसवर मी एवढं सांगतो. तर ती आली आणि त्याच्यानंतर तिने बघितलं 11वीची मुलं वगैरे. मी सायन्स स्ट्रीम मध्ये होतो. तर आम्हाला कळण्यात की आमचे सिनियर्स वगैरे आहेत. तर मग ते हाय हॅलोची ओळख वगैरे झाली. तर ओळख झाल्याच्या नंतर मग काही दिवसांनी ते नंबर एक्सचेंज वगैरे झाले. आमचं अॅन्युअल फंक्शन वगैरे होतं. तर तिच्यासोबत अजून एक फ्रेंड होती. तर त्या दोघींची नंबर एक्सचेंज झाले.
एक्सचेंज झाल्याच्या नंतर मग आम्ही व्हॉट्सअप वगैरे बोलायला लागलो त्याच्यानंतर एक दिवशी ना तिचं काय ना एका तिच्यासोबत माझं पुढे कंटिन्यू झालं ती बोलायची बंद झाली. तर मी सहज विचारली की तू बोलायची का बंद झाली. तर ती म्हणाली की तुझा फोटो मी तिच्या मोबाईल मध्ये बघितला. ते गोष्ट खूप मोठी आहे ते सांगू शकत. अशी तेव्हा मेमरी कार्ड असायची फिल्म्स वगैरे बघायला. तर त्या दुसऱ्या मुलीला मी ते मेमरी कार्ड दिलं होतं की तू माझ्याकडच्या फिल्म्स तू बघ. तेव्हा तर तिने चुकून माझा फोटो सेव्ह करून ठेवला होता तिच्यावर. तर ही बोलायची बंद झाली होती की मला तिने सांगितली की तिच्या मोबाईल मध्ये तुझा फोटो काय. पण मी एक्सप्लेन करायला गेलो तर माझं 1 मिनिट तू का जेलस होतीस. तिथे स्टॉप झाली. तिथे स्टॉप झाले तिने कन्व्हिन्स हे केलं होतं की मला तू आवडतो. आणि ते अनेक कारण सिनियर्स आपल्यासोबत कसं आणि ती खूप कॉलेजमध्ये हिरोईन बोलायला सो आणि त्या मोमेंटला असं झालं की 1 मिनिट तू का जेलस होते तुम्ही दोघांचं सो तो एक किस्सा होता की तसं म्हणजे असं पण नव्हतं की प्रेमाची प्रोसेस आहे मला